सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात नियुक्ती करूनही फिजिशियन हजर होत नाही, त्यामुळे असलेले डॉक्टर देखील टार्गेट होत आहेत। जीवाची पर्वा न करता सेवा देणाऱ्या देवदूतांना मानसिक त्रासाला सामोरं जावं लागत असून याला जबाबदार कोण असा सवाल कोकणसादच्या माध्यमातून करण्यात आला होता। यावर जनतेनं आपलं म्हणणं मांडलं आहे, पाहूयात। एकंदरीतच सामान्य जनतेचा रोष आरोग्य समस्यांबाबत दिसून येतो। राज्यकर्ते आणि शासनकर्तेच या परिस्थितीला जबाबदार असल्याचा सूर जनतेच्या व्यक्त झालेल्या प्रतिक्रियातून उमटताना दिसतोय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।